62वा धम्मचक्र अणुप्रवर्तन समारंभानिमित्त 15 व 16 ऑक्टोबरला शांतिमय प्रबोधनात्मक लयबद्ध मिरवणुकीचे आयोजन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायिक वाचिक मानसिक स्पर्शाने दीर्घ परिघ व्याप्त परिसरातील जनजीवन प्रफुल्लित झाले आहे, त्यामुळे सर्व मार्ग दीक्षाभूमीच्या दिशेने वळतात. 15 ऑक्टोबरला सायंकाळी 4 वाजता शहराच्या मध्यभागी स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून विश्वशांती बंधुत्व प्रेरित वाहनासह शहरातून भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. तसेच 16 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता शहराच्या मध्यभागी स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून समता सैनिक दलाच्या शौर्यशील सैनिकाच्या पथसंचलनासह बाबासाहेबांचा अस्थिकलश रथ शहरातून मार्गस्थ होईल. ही मिरवणूक शांततामय वातावरणात पार पडावी असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष अरुण घोटेकर यांनी केले आहे. आम्ही दरवर्षी 15 आणि 16 ऑक्टोबरला धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि या दीक्षाभूमीवरून पवित्र दीक्षाभूमीवरून 2 दिवसीय धम्म प्रबोधन व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे आणि बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान तथागताचा धम्म सर्व लोकांना म्हणजे चांगल्या प्रकारे समजावा या उद्देशाने देश विदेशातून विद्वान लोक आम्ही या 2 दिवसीय समारंभाला बोलवत असतो. आणि चंद्रपूरच्या सर्व नागरिकांना मी असे आवाहन करतो की हा आपला सर्वांचा समारंभ आहे, या 2 दिवसांमध्ये आपण या समारंभामध्ये सहभागी व्हावं आणि या समारंभाचा आस्वाद आपण घ्यावा.